Good morning, bike. हितेश ना, हितेश निघालाय, पोचल तो नाही लेट होणार. ओके, विविंग अँगल थोडासा वर घेतो. अरे ह्याचा घ्यायचा. ओके, आय थिंक दिस इज वेअर. चला, गणपती बाप्पा मोरया. Very good morning to everyone. आज आम्ही चालले आहे त्या ब्रेकफास्ट राईडला आणि आज एक नवीन मुख्य माझ्याकडे येतो. तो माझ्याकडे पिलियन आहे. मी पिलियन घेतो आज. मी सोलो नाही चालू येतो. सो इट इज अ ब्रेकफास्ट राईड. त्यामध्ये आम्ही लंचपर्यंत आम्ही घरी परत येऊ. तर आता मी मित्राला पिकअप करतोय. लेट्स सी. कुठे हा बघ. आलं. माय गॉड, कसं वाटतं तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही ब्लॉग मध्ये येत आहेत? मी आता इथून येतो ना, म्हणजे इथून ब्रिज पकडून डायरेक्ट. आता तो आपण वर ब्रिज पकडून म्हणून मी मागे थांबलो. ठीक आहे ना. क्या बात है, सूर्य देवता. मागे होता ना रस्ता, मागे दाखवलेला ना रस्ता. ए मागे. क्या बात है, फुल ऑफरोड. एक मिनिट थांबा, ऑफ रोड वर टाकतो गाडी. अरे कन्वर्ट करू ऑफ रोड वर, 2 मिनिटं दे. चलो, ऑफ रोड कन्वर्ट केलं की काय होतं माहिती, मागचा जो एबीएस आहे ना तो बंद होतो.
उभे राहिला तिकडे काही चांगला. हा मोस्टली तर असते ना. मस्त समोर पॅशन प्रो एकदम बिंदास चालली आहे. काही टेन्शन नाही घेत. ती समोर पॅशन प्रो आहे ना, एकदम फुल डबल सीट वगैरे फुल एकदम. ते गाड्यांमध्ये कसे ऑल्टो कुठे पण डोंगरावर करतो. आवडत त्याला. अरे देव, तर आपण एवढं कष्ट करून चढत होतो असा रपरच चढवतोय. आता उतरायचंय, आरामात उतरूया. इथं पावसात काय होईल, फुल चिखल. हा फुल चिखल. हा ना, असं वाटत. तू बघायची काय म्हणलं, म्हटलं असं गाडीवर घेऊन मला चालूच किती येणार ना. तो मागे राहिला. एंटर बॉय मागे राहिलेला आहे. एंटर बॉय. काय रे, 5 ते 6 किलोमीटर का होत आता. आता डांबर लागला आपल्याला रोडला. थांबूया का त्यासाठी? थांबूया. थांबलो तेव्हा तो गेला. मला एक ब्लॅक वाली दिसली आणि त्याच्यावर बुलेट वाला होता. त्याच्यानंतर तो व्हाईट वाला पण एक आला. व्हाईट वाला तुला दिसला? नाही, व्हाईट वाला आपण व्हाईट वाला स्पीड मध्ये गेला, मग तुला साईडने गेला. पण आज फर्स्ट टाइम आला इथेच राईडला. आम्ही फर्स्ट टाइम राईड नाही करत आहे, आम्ही पहिलेही राईड केलेली. आपण त्या फर्स्ट टाइम कुठे गेलेलो? अलिबागला गेलेलो. अलिबाग, मुंबई अलिबाग. हा, आमचा अजून एक मित्र होता, मुंबई अलिबाग. आणि अलिबाग टू मग आम्ही रोहा टू, मग रोहा गेल्यानंतर रोहा टू मग परत आम्ही मुंबईला आलो. सो बेसिकली इट वॉज अ फर्स्ट 2 days ट्रिप. नाही, फर्स्ट 2 days 1 night ट्रिप. आम्ही तेव्हा सोबत राईड केली, तेव्हा माझ्यावर FZ होती. आणि त्यावेळेला एक्सपिरियन्स आलेला हितेशला. आणि त्या बरोबर बसलं बोलतो. मागे बसून बसून सगळं दुखत होतं, पण आता ठीक आहे, आता झालं. आता कम्फर्ट लेवल वाढलेला आहे आपला, हळूहळू कम्फर्ट लेवल वाढलाय, त्याच्यामुळे आता काय वाटत नाही. आता डायलॉग असे पण येतात आपल्याला, अरे खड्ड्यात जाते गाडी, वाटतच नाही. तिकडे बोट पण आहे, तिकडे ठेवलेली एक बोट पण. झालं, जाऊया पुढे. येस, पुढे म्हणाला ना, जाऊया. चौकात चढून बस. ठीक आहे. डिझेल पंप बसणारा.
हवा आहे ना इकडे, इथे जाऊया. पण तिथे खाली विचारतो मस्त आतमध्ये बीचच्या साईडला बसून आता खातो. कळलं काय? कुठे आतमध्ये ना? डबल सायकल, चौपन सायकल. जास्त कुठलं आहे पालघर साईडला ना. पोस्टकार बघ सगळे लाईनीत कधी टर्न मारतो तेव्हा कुठे टर्न मारतो? बस आता बस होती ना. थांबलोय राईड करून. आता भूक लागलेली तर फिशरमॅनला आलेलो, तर लंच करायचा विचार आहे. बाईक्स आम्ही आतमध्ये तिकडे पार्क केलेत. रेस्टॉरंट इथे आहे, तर बस बोटिंग एरिया पण आहे इकडे. इथेच जेवण आता कसलं आहे आणि इथे हा एकटे चिल करतोय. विचारलं नाशिकला यायचं, मुंबई टू नाशिक 4-5 तासाचा प्रवास आराम डिले विले करून. मग नंतर म्हटलं अरे यार हे पिलियन आहे वगैरे किंवा हे म्हटलं जाऊ दे जवळ जाऊया. नंतर जवळ तरी कुठे जाणार, म्हटलं चल पालघरला तरी येऊया. टीव्हीवर असतो ना मी कधी नाही, पण आता मी आता कारमध्ये असतो ना मला झोप लागली असते कारण की AC चालू असते ना. ॲक्च्युली काय आलं, इवन आता पण बघा ऑफ रोड आता पॅच केला नाही का आपण, तो जाताना असं वाटलं अरे केवढा मोठा आहे, संपत नाही नंतर लगेच संपला ना. आता काय आपल्याला रिटर्नला काय माहिती, आपला रस्ता नोन आहे त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की कुठे आपल्याला अडखळायचं नाहीये. पण शेवटी कसं असतं माहिती, घरी जाताना जो शेवटचा अर्धा तास असतो ना किंवा 1 तास असतो ना, कसं वाटतं कधी पोचतोय असं होतं ते. मुंबईला जायला किती वेळ, किती सांगितलं? 2 तास ना, 2 तास 3 मिनिटं, 2.5 तास पकडते. 2.5 तास पकड, थांबलो वगैरे काय वगैरे. सकाळी मॉर्निंग राईड स्टार्ट केली, त्याच्यानंतर आम्ही काही स्पॉट्स फिरलो केळव्याला. मग ॲज युज्युअल आम्ही लंच केला, पण तो आम्ही फिशरमॅन कॉल केला. सो आता आम्ही परत निघालो आमच्या घरी. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन जागी आणि अशाच नवीन गोष्टी एक्सप्लोअर करूया. बाय.